सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। चिंदर गावात 10 कोटीपेक्षा जास्त निधीतून विकास कामे झाली असून विभागात 20 कोटीपेक्षा जास्त विकास कामे झाली आहेत। पुढील काळातही अनेक विकास कामे मार्गी लावली जातील। ग्रामस्थांना अपेक्षित असलेला विकास पूर्ण करत असताना विकास निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आमदार निलेश राणेंनी चिंदर इथं बोलताना दिली। गावभेट दौऱ्यात आमदार निलेश राणे काय म्हणाले पाहूया। आमदार झाल्यानंतर जर सर्वात मोठा हार कोणी दिला असेल तर चिंदर गावाने, म्हणजे नुसतं स्टेजच नाही तर तिथून ते तिथपर्यंत ते पण कव्हर झाले असेल। म्हणून मनापासून तुमचे आभार मानतो। आपण विकास कामाची ही यादी मी तुम्हाला हे झाल्यानंतर पत्रकार परिषद घेणार आहे, त्यामध्ये ती यादी वाचून दाखवेल। साहेब 20 कोटीच्या जवळपासची कामं आपण या विभागात केलेली आहे आणि करतोय। सामंत साहेब बोलत असताना सामंत साहेब अर्धच बोलले। आपण साहेब हा तलावाचा विषय आपल्याला सगळं माहिती आहे, मी सगळं तिकडे जाहीर करणार नाही। मी 4 मंत्र्यांच्या कॅबिन मध्ये जाऊन उभं राहू शकतो, पण मला राणे साहेबांनी तसं शिकवलं नाही। जे तुझ्या हक्काचं आहे ते बोलून दाखव आणि हक्काने घे। साहेब झगडतोय, भांडतोय, कष्ट घेतोय। 1.25 वर्ष माझ्या या आमदारकीला झाला साहेब। सामंत साहेब दिवस रात्र, आज मी हे जे काय बोलू शकतो ना तिकडे, कारण का मला माहिती आहे सामंत साहेब इकडे मतदारसंघात आहे म्हणून तिकडे मी बोलू शकतो। जसं रक्ताचं नातं असतं ना तसं आमची शिवसेनेचं नातं आहे। सामंत साहेब जिथे जातात मला काही करावं लागत नाही। मी तुम्हाला आज सांगतो, पत्रकार समोर आहे, मला काही करावं लागत नाही। मला जे सामंत साहेब बोलतात तेवढंच मी करतो। तिकडचं माझं असतं, इकडचं ह्यांचं असतं। कारण का मला माहिती आहे ते करणार तर काही चुकीचं करणार नाही। आणि आमच्या पक्षावर की नाही इकडे गेल्यावर आपली कामं होणार आणि कामं झाल्यामुळे आम्हाला त्यांच्याकडे जायचं आहे। हाच विषय असतो, कामं झाली पाहिजे। मी म्हणून सुरुवातीला काय म्हटलं, एवढी गर्दी चिंदरमध्ये जमू शकते हे मला आज 2026 मध्ये आम्हाला दिसलं। मी राजकारणात 20 वर्ष झाली आता, 16 वर्ष तर निवडणूक प्रक्रियेत झाली। म्हणून आपल्याला कोणाची वाईट पण घ्यायचं नाही। आपण सगळे कुटुंब आहोत। गावाचा विकास झाला त्याच्यापेक्षा मोठा समाधान आम्हालाही नाही, सामंत साहेबांना नाही। गावाचा विकास झाला पाहिजे, गावामध्ये पैसा खेळला पाहिजे। आता हे सगळे पैसे मी तुम्हाला जे आकारे सांगतोय 10 कोटी आणणार, अजून नाही, अजून तुम्हाला 20 कोटी लागले। आज निलेश राणे यांनी स्वतः सांगितलं तुम्ही विकासासाठी काळजी करू नका, पण विकासाच्या मागे राजकारण करू नका। हे मीच आणलं, जे काय आणलंस आता पुढचं सांग, पुढे काय? पुढे पण आपल्याला सांगितलं पाहिजे। आता जसं मी सांगू शकतो या बजेटमधून मी तुम्हाला एवढे आणणार सांगू शकतो, पुढच्या बजेटमधून किती आणणार पुढच्या वर्षी सांगणार। दरवर्षी तो तुम्हाला सांगू शकतो। चिंदर गावामध्ये 1 रुपयासाठी पण मी कमी पडायला देणार नाही। मागणी करा तेवढे पैसे आम्ही देणार, पण आम्ही कधी कोणाला नका मारायला गेलो नाही। आम्ही कोणाला विचारायला गेलो नाही की निलेश राणेंनी काय केलं मागच्या 6 वर्षात, बरोबर ना? जर ग्रामपंचायत गेली तर निलेश राणेंनी हे काय केलं असं होणार। आम्ही सगळ्या गोष्टींसाठी तयार असतो, लक्षात ठेवा। सामंत साहेबांनी 24 तास काम करणारे लोक आहे, विश्वासाने आम्ही लोकांकडे जातो, लोक विश्वासाने आमच्याकडे येतात। असंच आम्ही कोणासमोर उभं राहत नाही। साहेब हे काम केलं म्हणून आम्ही मतं मागतोय, त्याच्या पलीकडे आम्ही काय मागत सुद्धा नाही, कोणाची शाळा सुद्धा पीत नाही। पण उगाच नका लावू नका, उगाच नको त्या वार्ता नको। आपल्याला फार मोठं काम करायचं आहे। या सुशोभीकरणांपासून आपल्या ह्या सगळ्या रस्त्यांची कामं असतील, अनेक कामं आपल्याला। चिंदर हे मोठं गाव आहे, मला वाटतं 2 किंवा 3 तलाठी, किती तलाठी? 3 तलाठी आहेत, 9 पोलीस पाटील आहेत। एवढ्या मोठ्या गावामध्ये आपण स्पर्धा, साहेब हे काम माझं आहे, आपण कराल का? आपण एकत्र करूया, हे संभाषण असलं पाहिजे। फक्त सामंत साहेब गावात आले म्हणून बॅनर नाही आता गावात, बॅनर
आपण एक आहोत ना, एक कुटुंब आहे आपण नेहमी एकच कुटुंब राहिलं पाहिजे. दुसऱ्या कोणाला त्या भट्टीतून शिरायला देऊ नका, एवढंच माझं म्हणणं. आपण एकत्र राहिलो तर काही कोणाला कमी पडणार नाही, गावाचा विकास होईल आणि जे गावाला पाहिजे ते आपण 100% देणार. पालकमंत्री नितेश आहे, खासदार आमचे राणे साहेब आहेत, राज्यामध्ये सरकार आपलं आहे, केंद्रामध्ये सरकार आपलं आहे. आपण नाही करणार काम तर कोण करणार? आपल्या जिल्ह्याने पहिल्यांदा हे चित्र दाखवलं. आमच्या कुटुंबातले 3 जण या जिल्ह्यात, हे असं देशामध्ये कुठे झालेलं नाही. म्हणून मी राणे साहेबांना नेहमी सांगतो की साहेब, आणि नितेशलाही सांगतो की राणे साहेब, पहिल्यांदा असं झालं असेल देशामध्ये की एका कुटुंबामध्ये तिघचे तिघही जनतेतून निवडून गेले. जनतेतून. तर जेवढं काय करता येईल आता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी करायचं असेल, जेवढं भांडता येईल, जे काय करता येईल, ज्यांच्याशी भेटता येईल, जेवढे पत्रव्यवहार करता येतील ते सगळं करायचं. पण ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वात विकासात्मक नंबर 1 वर कोणाचं जिल्ह्याचं नाव घेणार असेल तर ते सिंधुदुर्गाचं घेतलं पाहिजे.